मित्रांनो, दोडामार्ग तालुक्यामध्ये तब्बल 17 वर्षापासून मोबाईल इलेक्ट्रॉनिक्स आणि ॲक्सेसरीमध्ये ग्राहकांना सेवा पुरवणारे एकमेव शाखा म्हणजे हेम हिरा कम्युनिकेशन. आता दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर एक जबरदस्त ऑफर हे घेऊन दिलेले आहोत. ते म्हणजे कुठच्याही स्मार्टफोनवर एक आकर्षक भेट वस्तू एकदम फ्री. भेट वस्तूमध्ये मित्रांनो ट्रॅव्हल बॅग, टिफिन बॅग, कप बशी सेट, इस्त्री, डिनर सेट असे आकर्षक भेट वस्तू आहेत. स्मार्टफोन खरेदीवर ह्यापैकी कुठची एक भेट वस्तू तुमका निश्चितच मिळतील. याचबरोबर स्क्रीन गार्ड आणि मोबाईल कव्हर तर तुमका मिळतले. या व्यतिरिक्त स्पिन अँड विन मध्ये 3 ते 12 महिन्यांची एक्सटेंडेड वॉरंटी पण. स्मार्टफोन घेतल्यावर लकी ड्रॉ ऑफर पण तुमका मिळतली, ज्यामध्ये पहिला प्राइस टीव्ही, सेकंड प्राइस मिक्सर, थर्ड प्राइस टेबल फॅन अशी आकर्षक बक्षिसं पण आहात. सर्वच प्रकारचे मोबाईल ब्रँड यांच्याकडे अवेलेबल आहात, ते सुद्धा बजाज फायनान्स आणि सॅमसंग फायनान्स सहित आणि खूप साऱ्या भेट वस्तू आणि ऑफर्स सहित. मित्रांनो, हे सर्व ऑफर 18 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर 15 दिवसांसाठी आहेत. आजच जावा मित्रांनो, सगळ्या ऑफरचा पुरेपूर लाभ घ्या. दिवाळी निमित्त हेम हिरा कम्युनिकेशन दोडामार्ग मध्ये जबरदस्त ऑफर आहे. या ऑफरचा आपण नक्कीच लाभ घ्यावा.